संजीवनीताई नमस्ते. स्वागत आहे आपलं मरवेदा कायरोप्रॅक्टिक सेंटरमध्ये. आज तुमची तिसरी सेटिंग बरोबर? हो. हां. तर मागच्या सेटिंगपासून तुम्हाला काय अनुभव आला मला थोडक्यात तुम्ही सांगत होता ते आता परत साक्षाला कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत? ॲक्च्युली मी यूट्यूबवर एक व्हिडिओ बघितला, पण मला फक्त ना ते मान मोडल्याचं मला ते आवडलं. मग मला असं वाटलं एकदा येऊन बघावं, कारण लेफ्ट बाजूला मला 2 वर्षापूर्वी एक सर्व्हायकलचा असा झटका आला तर मी 4 महिने बेडवर होते आणि मग मला उठताच येत नव्हतं. एवढी मान वगैरे दुखायची, मणक्यातले गॅप, ह्या हाताला पूर्ण मुंग्या वगैरे यायच्या. पण नंतरून मग ते दुखणं मी तसंच थोडं गोळ्या वगैरे. सिव्हिरिटी किती होती? एवढी प्रचंड होती तर मला डाव्या हाताने काहीच काम करता येत नव्हतं. मी शक्यतो राईट हँडचाच 2 वर्ष वापर केला आणि गेले 2 वर्ष ही मान माझी थोडी सुद्धा मी अशी करून बघायची तर ती एक दगडासारखी पक्की जाम झालेली होती. किती ओळायचं पहिलं? मानेची रेंज किती होती? नाही, हे ओळत नव्हतं, हे थोडं एवढंच व्हायचं असं एवढा भाग. आणि इथे असं केलं का मला इकडे खूप अशा प्रचंड वेदना व्हायच्या का मग मी थांबवून घ्यायचे. पण मग ना समाधानासाठी मी फक्त थोडंसं इकडचं मोडायला जायचे, पण तिथे पण वेदना व्हायच्या. पण इकडे फक्त मला थोडं बघता यायचं, इकडे बघताच येत नव्हतं. पण मग तुमच्याकडे पहिल्या वेळी आले तर पहिल्या वेळी ह्या बाजूचं सगळं व्यवस्थित मोडलं गेलं, पण हे बाजू थोडीशी राहिली. तर मला असं वाटलं मी बरं होईल की नाही. पण दुसऱ्या वेळी तुमच्या डोळ्यात पाणी आलं होतं. दुसऱ्या वेळी एवढा सुंदर रिझल्ट मला मिळाला तर मला असं वाटलं कित्येक दिवसाच्या माझ्या वेदना गेल्या, सगळ्या व्हेन मोकळ्या झाल्या. आणि जो मला खांद्याच्या वरती असा मोठा भार वाटत होता तर ते आता इतकं हलकं वाटत आहे. तर मला असं वाटतं मी नवीन काहीतरी कुठला जॉब करू की कुठलं काम करू. आणि थँक्यू मर्मवेदा, खूप खूप छान धन्यवाद. आणि माझ्यासारखे जेवढे पेशंट आहेत त्या सगळ्यांना तुम्ही बरं करा आणि सगळ्यांचे ब्लेसिंग तुमच्या ह्या क्लिनिकला कायरोप्रॅक्टिकला मिळावे अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करते. थँक्यू ताई, थँक्यू.